गोयचे रिणा काढून गोय ना कायतले बोळला बीजेपीना पणे चोण्या खाण पोरचे गतीला सोडला. तू येते बोली डीसीपी आणि हेल्थ मिनिस्टर या पोलिसांक ऑर्डर देऊ तुझ्या त्या लोकांक. तुझी दोर कान डाळ्या कितें तुका त्या हुचोदा भागोला ना हुचोदा तेणें आंग सोडा सुमराचे 4 जाणांक तेणें एकल्यान गेले मरे. आमची गेल्ली बोरीच नेटान लोक सांगतालो